रोगन जोश. रोगन जोश साठी सामग्री आहे 500 ग्रॅम मटण, 200 ग्रॅम कांदे कापलेले, चुटकीभर हिंग, 4 लवंगा, 1 तुकडा दालचिनी, 2 तेजपत्ते, 2 इलायची, 4 लहान इलायची, अर्धा चमचा जिरा, 200 ग्रॅम गाढ दही, मीठ चवीप्रमाणे, 1 लहान चमचा गरम मसाला, 1 लहान चमचा सुंठ पावडर, लहान चमचा धण्याची पूड, 1 लहान चमचा लाल मिरची पावडर, बडीशेप पावडर आणि 2 चमचे तेल. 2 लिटरच्या भांड्यात तूप किंवा तेल घालून 100% पॉवरवर 1.5 मिनिट मायक्रोवेव्ह करावं. त्यात जिरे, हिंग, तेजपत्ता, लवंग, दालचिनी, मोठी इलायची आणि लहान इलायची इत्यादी घालून 100% पॉवरवर 1 मिनिट मायक्रोवेव्ह करावं. त्यात कांदे घालून मिसळावं आणि 100% पॉवरवर 8 ते 10 मिनिट मायक्रोवेव्ह करावं. मधून 2-3दा हलवावं. मग त्यात लाल मिरची पावडर, मीठ, गरम मसाला, बडीशेप पावडर, सुंठ पावडर आणि धणे पावडर तसंच दही घालून मिसळावं आणि 100% पॉवरवर 3 मिनिट मायक्रोवेव्ह करावं. नंतर मटण घालून चांगलं मिक्स करावं. आणि झाकण ठेवून 100% पॉवरवर 4 ते 5 मिनिट मायक्रोवेव्ह करावं. शिजताना 2-3 वेळा हलवावं. पंधरा ते 20 मिनिट ॲल्युमिनियम फॉइलनं झाकून ठेवावं आणि नंतर गरमागरम वाढावं.